स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण शेवयाची खीर आणि पुरी बनवूया। त्यासाठी आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेवया घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, इथे आपण काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, एक चमचा मनुका, अर्धा चमचा बदामाचे तुकडे घेतलेले आहे, अर्धा चमचा काजूचे तुकडे घेतलेले आहे, एक चमचा चारोळी, अर्धा चमचा ठेचलेली वेलची घेतलेली आहे, दोन आपण लवंग घेतलेले आहे। आपण एक मोठा बाउल गव्हाचं पीठ घेतलेला आहे। तळण्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे। सर्वप्रथम आपण दुधाला एक उकळी घेऊया, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया। आपण एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेऊया, थोडंसं आपण ठेवूया। ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे। ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। त्याप्रमाणे आपण घट्टसं मळून घेतलेलं आहे। आपण याला थोडंसं तेल लावूया, थोडंसं एक चमचा तेल घेऊया, ह्याला लावून घेऊया। असं चांगलं मळायचं आहे आपल्याला। हे बघा, अशा बोटाच्या साहाय्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। आपण चांगला गोळा बनवून घेऊया। आपण याला 5 मिनिटं बाजूला ठेवूया। उकळी आलेली आहे, आपण गॅस स्लो करूया आणि ह्याच्यामध्ये शेवया टाकून घेऊया, ढवळून घेऊया। अर्धी वाटी साखर टाकूया। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका। असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। हा चमचा खिरीच्या मधोमध ठेवायचा आहे, ह्याच्याने आपली खीर बाहेर नाही येणार। मिडियम गॅसवरती आपल्याला खीर उकळून घ्यायची आहे। आपल्या खिरीला उकळी आलेली आहे, आपण आता गॅस स्लो करूया आणि ढवळून घेऊया। हे बघा, आपली साखर वितळलेली आहे। ह्याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट टाकूया। ठेचलेली वेलची टाकूया, 2 लवंग टाकूया, मिक्स करून घेऊया। आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायची आहे स्लो गॅसवरती। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि आपली खीरही छान तयार झालेली आहे। हे बघा, आपण आता गॅस बंद करूया आणि पुरी लाटून घेऊया। 5 मिनिटं झालेली आहे, आपलं पीठही छान झालेलं आहे। हे बघा, आपण यातला एक गोळा घेऊया, असं गोल गोल करायचं आपल्याला। ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे। हे बघा, याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे। आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आपल्याला। हे बघा, एवढंच आपल्याला जाड ठेवायचं आहे। या प्रकारचा आपल्याला एक डबा घ्यायचा आहे आणि पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे। असा डबा ठेवायचा, ह्याच्यावरती असं जोराने हात दाबायचा, असं गोल फिरवायचा। हे बघा, आपली छान पुरी झालेली आहे। अशा आपण सर्व पुऱ्या काढून घेऊया।
हे बघा, एका ह्याच्यामध्ये आपल्या 4 पुऱ्या झालेल्या आहे। हे बघा, याप्रमाणे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे। याप्रमाणे आपण सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे। आपण ह्याला तळून घेऊया। आपलं तेल गरम झालेलं आहे। आपण पुरी सोडूया। हे बघा, छान आपली पुरी झालेली आहे। अलगद असं प्रेस करायचं आहे याला। 2 मिनिटांनी ह्याला आपण असं टर्न मारूया। साइडनं आपण लगेच दुसरी पोळी सोडूया। ही पुरी आपण काढून घेऊया। याप्रमाणे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। आपली खीर पुरी झालेली आहे। ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।